लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतोय की काव्य प्रिलिम पास होते आणि जीवाकडे सुद्धा एक गुड न्यूज असते. तो घरी येताना पेढे घेऊन आलेला असतो. आता जीवा आणि काव्या या दोघांकडे गुड न्यूज असल्यामुळे आनंदाचं वातावरण असतं. जीवाला त्याचं कॅबिन पुन्हा मिळतं आणि प्रोजेक्टचं पहिलं पेमेंटसुद्धा हाती येतं. तो नंदिनीच्या हातावरती ठेवू लागतो, परंतु नंदिनी म्हणते, हे सर्व यश तुम्हाला देवाच्या कृपेमुळे मिळालेलं आहे. देवाच्या पुढे नेऊन ठेवा. त्यानंतर नंदिनी जीवाला म्हणते की जीवा आणि काव्या तुमच्याकडे गुड न्यूज आहे, तर तुम्ही एकमेकांना पेढे भरवा. आता जीवा काव्याला पेढा भरवतो, परंतु जेव्हा काव्या जीवाला पेढा भरवायला येते तेव्हा एक अघटित घटना घडलेली असते. काव्या सुरुवातीला जीवाला जेव्हा पेढा भरवते तेव्हा ती गंमत करते, त्याच्यासमोर जाऊन नंदिनीला भरवते आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा ती त्याला पेढा भरवायला येते कौतुक करते, तुमच्याबद्दल मला अभिमान वाटतो आणि पेढ्या भरू लागते इतक्यात गुरुजी येतात.